नमस्कार, चंदाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला चटपटीत टेस्टी असा चीज पराठा बनवून दाखवणार आहे। करायला एकदम सोपं आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला आता आपण त्याची तयारी करूया। एका पाटीमध्ये मी 1 चमचा छोटा मीठ घेतले, थोडंसं तेल टाकले, थोडंसं त्यात पाणी घातले। आता आपण हे 4 चपाती होतील एवढं गव्हाचे पीठ घेऊया आणि मिक्स करून आपण यात थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया। तर मी मळून घेते। आता आपण हातात थोडंसं तेल लावून याचा गोळा बनवूया आणि एका प्लेटमध्ये आपण झाकून ठेवूया आणि पराठ्यासाठी आपण स्टफिंग तयार करूया। तर मी 3 चीजचे क्यूब घेतलेत, आपल्याला लागणार आहेत। 1 चमचा गरम मसाला घेतलाय, 1 चमचा लाल तिखट घेतले, 1 छोटा चमचा चाट मसाला घेतलाय, 1 छोटा चमचा मॅगी मसाला घेतलाय, ढबू मिरची बारीक चिरून घेतली, कणिक लागणार आहे आणि टोमॅटो सॉस लागणार आहे। आता आपण तयारी करूया। पहिल्यांदा चीजचे क्यूब किसून घेऊया आपण अशा प्रकारे। तर मी तिन्ही पण किसून घेते। तर हे तिन्ही पण क्यूब मी किसून घेतलेत चीजचे। आता ह्यात आपण साहित्य घालूया। पहिल्यांदा आपण चाट मसाला घालूया, मॅगी मसाला घालूया, लाल तिखट त्यात टाकूया आणि गरम मसाला घालूया, त्याच्यामुळे टेस्ट छान लागते। आता ह्यामध्ये आपण ढबू मिरचीची मी बारीक चिरून घेतल्या ते टाकूया। तुम्ही दुसऱ्या पण भाज्या घालू शकता, गाजर ते काही घालायचं असेल ते फक्त बारीक चिरून टाकायचं। आता हे मिक्स करून घेऊया। ह्यात आपल्याला मीठ टाकायचं नाही, कारण चीजमध्ये मीठ असते। आता आपण हे आपलं स्टफिंग तयार झाले। आता आपण गॅस पेटवून त्यावर तवा ठेवूया आणि कणकीचे आपण गोळे तयार करून घेऊया। पहिल्यांदा मळून घेऊया चांगलं आणि आपण त्याचे गोळे करून घेऊया। छोटे छोटे गोळे बनवायचे। तर आपले गोळे तयार झालेत। आता एक गोळा घेऊया आपण आणि पिठात बुडवून आपण लाटून घेतलं तरी पण चालते, हाताने घेतलं तरी पण त्याला आकार द्यायचा। आता आपण ह्याला टोमॅटो सॉस लावूया, त्यामुळे टेस्ट छान लागते। ते पसरूया टोमॅटो सॉस। आता आपण हातात घेऊन ह्यात स्टफिंग भरूया। जेवढं बसतील तेवढं आपण चीजचं स्टफिंग त्यात भरायचं आहे, म्हणजे पराठा खाताना छान लागतो। आता आपण याचा गोळा बनवूया दाबत दाबत, पोळीला कसा बनवतो तसा। तर आपला गोळा तयार होत आलाय। तर आपला गोळा तयार झालाय। आता आपण ह्याला शेप देऊया, आकार देऊया दोन्ही हाताने आणि पिठामध्ये बुडवून याचा आपण पराठा लाटूया। आता आपण हे पराठा लाटून घेऊया। तर आपल्याला जास्त मोठं पण आणि जास्त छोटा पण करायचं नाही, मध्यम साईजचं बनवायचं आहे। तर हे चीज पराठा एकदम सॉस बरोबर खायला, नुसता पण खायला एकदम टेस्टी लागतो। लहान मुलांना तर खूप आवडतो। तर आपला तयार झाले। आता मी तव्यावर लोणी घातले 1 चमचा। आता आपण त्यात पराठा घालूया, मोठा गॅस केलाय। आता आपण दुसरा गोळा घेऊया। आपण हाताने नाही करता आपण असं लाटलं तरी पण चालतंय। असं लाटून घेऊया थोडासा, त्यावर परत सॉस चमच्याने टाकून पसरून घेऊया। आता आपण हे पराठा पलटूया, त्यावर आपण परत लोणी घालूया। जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर तुम्ही तूप घालू शकता, तेल पण टाकून भाजू शकता। तर आपलं हे दोन्हीकडनं आपण चांगलं परतून घेऊया। तर मस्त असा आपला हे परत आपण अजून दोळीटात टाकूया। तर आपलं हे मस्त असा टेस्टी चीज पराठा तयार झाला आहे। आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर मस्त झालं आहे, खायला एकदम टेस्टी लागतो। अशाच प्रकारे आपण दुसरा पण करून घेऊया। आता दुसरा पण करून घेऊया। आता हे मी सॉस लावला आहे। आता ह्यात आपण चीजचे स्टफिंग त्यात घालूया, जेवढं बसेल तेवढं त्यात घालायचं आणि आपण ह्याचा गोळा बनवून घेऊया। तरी खायला एकदम मस्त लागतं, गरम गरम सॉस बरोबर खायला। तर हा गोळा तयार झाला। आता आपण ह्याला पिठात बुडून ह्याचा आपण पराठा लाटून घेऊया। मुलांना डब्यात ते द्यायला एकदम छान आहे। तर लाटून झाले। आता मी तूप लावले त्यावेळेत थोडंसं। आता आपण हे पराठ्यात घालूया आणि थोड्या वेळानं आपण हे पलटूया। परत आपण याला तूप लावायचं। आता तूप टाकते मी, मग अशी लोणी घातलेलं दोन्हीकडे साईडला आपण हे चमच्यानं तूप लावून घ्यायचं। ते पलटूया आपण। तर आपला हा पराठा चांगला आपण भाजून घेऊया। तर आपला हे भाजत आलाय पराठा। तर आपला तयार झालाय पराठा। आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया।
आता दुसरा पण आपला पराठा तयार झाला आहे. मस्त झाले दोन्ही पण पराठे. तर खायला एकदम टेस्टी लागतात सॉसबरोबर नुसते पण, आणि करायला पण एकदम सोपे आहेत. आता आपण एक कापूया, हे 4 तुकडे करूया आपण. तर अशा प्रकारे 4 तुकडे करूया. आता हे आपण एक त्याचा पदर काढून मी तुम्हाला दाखवते. तर हे असा आपला चीज पराठा तयार झाला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.